फ्रेंड्स, वेलकम टू ब्राउन लाईन मेहंदी आर्ट. आजच्या क्लासमध्ये आपल्याला स्ट्रोक्स हा प्रकार पाहायचा आहे. अतिशय सोपा असा हा प्रकार आहे. यामुळे मेहंदी अगदीच खुलून दिसते. हे स्ट्रोक्स आपण मेहंदीच्या एंडिंगला, स्टार्टिंगला आणि फिंगरवरतीही वापरू शकतो. आणि मेहंदी काढल्यानंतर जिथं कुठं तुम्हाला जर मोकळा स्पेस जास्त वाटत असेल तिथंही हे स्ट्रोक्स वापरून तुम्ही तो स्पेस भरून काढू शकता. या पहिल्या स्ट्रोकमध्ये मी सेंटरला एक मोठी लाईन काढली आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूने 4 उतरत्या क्रमाने अशा लाईन काढल्या आहेत आणि शेवटी वरच्या टोकाला डॉट दिले आहेत. या प्रत्येक स्ट्रोकच्या खाली मी एक रेफरन्स लाईन काढून घेत आहे. तो आपल्या मेहंदीचा भाग नाहीये, फक्त रेफरन्ससाठी मी ती काढत आहे. दोन्ही स्ट्रोक्स मधील फरक लक्षात घ्या. या स्ट्रोक मध्ये परत तेच सेंटरला एक मोठी लाईन, साइडला 2 छोट्या लाईन आणि वरच्या टोकाला छोट्या पानाचा शेप काढत आहे. या ज्या सेंटरच्या लाईन आपण काढतो ते तुमच्या मेहंदीवर डिपेंड आहे किती काढायच्या ते. हा पण छोट्या पानांचा शेप आहे. हे छोटे पान परत मी काढून दाखवते नेमकं कसं काढायचे ते. स्ट्रोक काढत असताना तुम्हाला त्यामध्ये कुठलेही लिमिटेशन्स नाही आहेत. तुम्हाला वाटेल तिथे तुम्ही डॉट ॲड करू शकता, तुम्हाला वाटेल तिथं तुम्ही लाईन ॲड करू शकता किंवा पान ॲड करू शकता. आता हा स्ट्रोक आणखी सुंदर दिसावा त्यासाठी मी यात आणखी छोटी डिझाईन ॲड करते.
स्ट्रोक आपण बोटांवरती डिझाईन म्हणूनही काढू शकतो. या स्ट्रोकमध्येही पहिल्या जशा काढल्या तशाच लाईन काढल्या आहेत, पण डॉटचा वापर करून हा स्ट्रोक मी काढला आहे. त्यामुळे याला अगदी क्रिएटिव्ह लुक आला आहे. आपला मेहंदीचा क्लास बिगिनर्ससाठी असल्यामुळं मी प्रत्येक पार्ट मेहंदीचा अगदी डिटेल्समध्ये घेत आहे. तरीही तुम्हाला त्यामध्ये कुठले डाऊट असतील किंवा सजेशन असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर त्याला नक्कीच लाईक आणि शेअर करा.